स्पेशली आपण मागच्या काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचा आणि त्यानंतर आलेल्या सगळ्या परिस्थितींचा विचार केला तर त्यामुळे सध्या तरी काँग्रेससाठी 110 जागांची आघाडी कर्नाटकमध्ये, भाजपमध्ये 86 जागांची आघाडी, जेडीएसमध्ये जेडीएसला सध्या 25 जागांची आघाडी मिळताना दिसतेय. प्रशांत, काँग्रेसच्या सगळ्या वातावरणामध्ये आनंद तर आत्ता दिसतोय, पण काँग्रेसच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे? विश्वास आहे त्यांना 113 आकडा शेवटच्या टप्प्यापर्यंत ते पार करू शकतील? नक्कीच, खरं तर विजयाची खात्री त्यांना वाटते, पण स्वतः राहुल गांधी सुद्धा प्रचारामध्ये म्हणालेले होते की 150 जास्त जागा द्या, नाहीतर पुन्हा मागच्या वेळी जसं झालं तसं होईल आणि सरकार उलथवण्याचा प्रयत्न होईल. म्हणजे जाहीर सभामध्ये अशा पद्धतीची विधानं आपण खूप कमी वेळा ऐकली असतील, पण 2014 नंतरचा जो सगळा राजकीय सारीपाठ बदलत गेलेला आहे त्याच्यानंतर अशा पद्धतीची विधानं आता नेते जाहीरपणे करतायत की केवळ बहुमत मिळून सुद्धा उपयोग नाही आहे, तर इतकं स्पष्ट बहुमत मिळाल्याशिवाय सरकारची त्यांना खात्री वाटत नाहीये. आणि कर्नाटकमध्ये हे मागच्या वेळी झालेलं होतं, म्हणजे मागच्या वेळी सर्वात मोठा पक्ष भाजप होता, 105 जागा त्यांना मिळालेल्या होत्या, 112 हा बहुमताचा आकडा आहे, 113 आहे, पण तरी सुद्धा काँग्रेस आणि जेडीएस एकत्रित आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे घडलेलं होतं त्याची एक झलक आधी कर्नाटकमध्ये दिसलेली होती की सर्वात जास्त जागा मिळालेल्या पक्षाला बाजूला ठेवण्यात आलेलं होतं आणि इतर दोन पक्ष एकत्रित आलेले होते. अर्थात कर्नाटकमध्ये कुठलीही निवडणूक पूर्व युती नव्हती, महाराष्ट्रामध्ये ती निवडणूक पूर्व युती असताना सुद्धा ते घडलेलं होतं. पण अशा पद्धतीनं भाजप हा सगळ्यांना शत्रू वाटणं हे काही भाजपला फार चांगलं चित्र नव्हतं, आणि त्याचमुळे त्यांनी कर्नाटकमध्ये तो प्रयोग केला आणि पाठोपाठ नंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एका वेगळ्या पद्धतीनं प्रयोग करून शेवटी सरकार जे आहे ते उलथवलं. आता कर्नाटकचं जिंकणं हे काँग्रेससाठी खूप महत्त्वाचं यासाठी पण आहे की देशामध्ये आत्ता केवळ 3 राज्य अशी आहेत की ज्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे, राजस्थान, छत्तीसगड आणि हिमाचल प्रदेश. त्यातही राजस्थानच्या निवडणुका डिसेंबरमध्ये आहेत, तिथं पुन्हा ते सरकार टिकवावं लागणार आहे. आणि लोकसभेच्या आधी जर काही रिसोर्सफुल स्टेट्स आपल्या हाती हवी असतील तर त्याच्यासाठी कर्नाटक हा एक सर्वोत्तम पर्याय काँग्रेसकडे आहे, आणि त्यामुळं कर्नाटक जिंकणं हे सुद्धा काँग्रेससाठी महत्त्वाचं आहे. दुसरीकडे भाजपसाठी सुद्धा ते जिंकणं महत्त्वाचं यासाठी आहे की दक्षिणेतला विजय त्यांना सातत्यानं खुणावत असतो. म्हणजे इतक्या जागा, 302 जागा लोकसभेमध्ये जिंकल्या तरी सुद्धा भाजपचे अध्यक्ष किंवा भाजपचे माजी अध्यक्ष अमित शहा हे सुद्धा वारंवार सांगत आलेले आहेत की आपला सुवर्णकाळ तेव्हाच येईल की जेव्हा आपण दक्षिणेमध्ये आपली मोहोर जी आहे ती उमटवू शकू, आणि त्या दृष्टीनं कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांवरती त्यांनी अधिकाधिक फोकस केलेला आहे. पण जर दक्षिणेतला हा एकमेव बालेकिल्ला की ज्याला प्रवेशद्वार म्हणता येईल कर्नाटकमध्ये जर ते जिंकले तर दक्षिणेमध्ये शिरकाव करणं आणखीन सोपं होईल, पण ते करण्यासाठी कर्नाटक राखणं महत्त्वाचं आहे. ते राखलं जात आहे का हे आपल्याला कदाचित, म्हणजे आकडे तर आता बदलत आहेत, पुढच्या तासा दीड तासामध्ये स्पष्ट होईल. प्रशांत, आकडे बदलत आहेत पण खूप मोठा फरक आत्ता तरी दिसत नाहीये, कारण मगाचं तुझं उत्तर आणि आत्ताचं तुझं उत्तर याच्या दरम्यान सुद्धा आकडे बदलले. मला आत्ता 86 जागांवर आघाडी आहे तर काँग्रेस